हे बघ, हे बघ, हे बघ इकडे ये. लवकर ये. हरे कृष्ण. मी प्रथम मंगलाचरण म्हणते आणि मग आपण जे निवेदन आहे ते आज संपूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. मी शेअर करते आता स्क्रीन. स्क्रीन दिसते सर्वांना? जरा मोठी केली पाहिजे का? दिसते आहे. हो थोडी माताजी, मोठी केली तरी चालेल. इतकं बस आहे की आणि मोठी करू? आता एक पान म्हणजे अर्ध दिसतंय. आता बरं, एक पान पूर्ण स्पष्ट दिसतंय, मग पुढे दुसऱ्या पानावरती जावं ठीक आहे. लागेल. आता दिसतंय ना? हो आता Clear आहे व्यवस्थित एकदम? दिसतंय. हो एकदम क्लिअर आहे. चालेल. आता आपण इकडे चालू करूया. तुमच्याकडे पुस्तक असेल तर तेही तुम्ही समोर ठेवलं तरी चालेल. तर आपण काल बघितलं रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी हे कोण होते, त्यांची काय काय इतिहास होता त्यांचा, ते चैतन्य महाप्रभूंना भेटण्या अगोदर. आता आपल्याला इथपासून सुरुवात करायची आहे. प्रयाग अल्हाबाद येथे. तर आता कोण वाचतंय? मी वाचू माताजी? हा, वाचा. हरे कृष्ण. सर्वांना दंडवत प्रणाम. प्रयाग अलाहाबाद येथे रूप गोस्वामी व श्री चैतन्य महाप्रभूंची प्रथम भेट झाली. त्या तीर्थस्थानातील दशा अश्वमेध घाटावर महाप्रभूंनी त्यांना सतत 10 दिवस उपदेश दिला. महाप्रभूंनी त्यांना विशेष करून कृष्ण विज्ञानासंबंधी सखोल उपदेश प्रदान केला. आमच्या चैतन्य शिक्षामृत या ग्रंथात आम्ही या उपदेशाचे वर्णन केलेले आहे. पुढे श्रील रूप गोस्वामी प्रभुपादांनी वैदिक शास्त्रांचे सखोल अध्ययन व अनेक वैदिक प्रमाणांचे संदर्भ प्रस्तुत करून महाप्रभूंच्या उपदेशाचे विस्तृत वर्णन केले. श्रील श्रीनिवास आचार्यांनी आपल्या षडगोस्वामी अष्टक नामक प्रार्थनेत असे वर्णन केले आहे की हे 6 गोस्वामी केवळ संस्कृत नव्हे तर फारसी व अरबी या विदेशी भाषांमध्येही पारंगत होते. वैदिक ज्ञानाच्या प्रामाणिक
प्रमाणित तत्वांवर श्री चैतन्य महाप्रभूंच्या आंदोलनाची स्थापना करण्यासाठी त्यांना सर्व वैदिक शास्त्रांचे सखोल अध्ययन केले होते. वर्तमान आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत आंदोलन देखील श्रील रूप गोस्वामी प्रभुपादांच्या अधिकृततेवर आधारलेले आहे. याकरिता आम्हाला रूपानुग अथवा श्रील रूप गोस्वामी प्रभुपादांचे अनुयायी असे म्हटले जाते. केवळ आपल्या मार्गदर्शन करण्यासाठी श्रील रूप गोस्वामींनी भक्ती रसामृत सिंधू नामक ग्रंथाची रचना केलेली आहे. श्रीकृष्ण भावनामृत संघाच्या सदस्यांनी या महान ग्रंथाचा अवश्य लाभ घ्यावा व कृष्ण भावनेत दृढ निश्चयी राहावे. हरे भक्ती कृष्ण, हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. हा, आता पुढचं मी जरा थोडस सांगते तुम्हाला, मग आपण वाचूया. आता जो पुढचा पॅरेग्राफ आहे, पुढचे 1-2 पॅरेग्राफ्स आहेत, त्यात श्रील प्रभुपादांनी आपल्याला भक्ती रस अमृत सिंधू, भक्ती रसामृत सिंधूचा अर्थ सांगितलेला आहे. तर भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे प्रेममय सेवा, किंवा भक्ती म्हणजे प्रेम. आपण एका शब्दात सुद्धा असं म्हणू शकतो की भक्ती म्हणजे प्रेम. आणि प्रेम म्हणजे काय? जिकडे प्रेम असतं तिकडे सेवा ही असतेच, सर्व्हिस ही असतेच. आणि ही सर्व्हिस कशी असते की ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्याला आपल्याला आनंदी आणि प्रसन्न बघायचं असतं. तर त्याला आनंदी आणि प्रसन्न जर बघायचं असेल तर त्याला जे काय आवडतं अशा तऱ्हेने आपण सेवा करतो. आता इकडे भक्तीचा अर्थ म्हणजे की फक्त आणि फक्त कृष्णाप्रती केलेली प्रेममय सेवा. आता भक्ती म्हणजे फक्त कृष्णाच्या संबंधित का म्हटली जाते? कारण कृष्ण हा आपल्या सर्वांचा उगम आहे. आता आध्यात्मिक जगामध्ये की जी कुठली ऍक्शन असते, जे कुठलं कार्य असतं ते म्हणजे भक्ती असते. ती म्हणजे कुठलंही कार्य जे आहे ते श्रीकृष्णासाठीच केलेलं असतं. म्हणून हे जे कार्य आहे त्याला, किंवा ही जी सेवा ते करतात त्याचं नाव भक्ती. पण या भौतिक जगामध्ये जे काय काय आपण कार्य करतो त्याला आपण कर्म म्हणतो. कर्म म्हणजे काय? आपण म्हणूया विकृत कार्य. कारण कर्म जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या इंद्रियांच्या प्रसन्नतेसाठी केलेलं ते कार्य आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही बघितलं तर ऍक्शन ही आध्यात्मिक जगात पण आहे आणि भौतिक जगात पण आहे. पण भौतिक जगात ज्या काही ऍक्शन्स असतात त्या आपल्या भोवती सेंटर्ड असतात. आपण त्याचा केंद्रबिंदू असतो. आपल्याला आनंद झाला पाहिजे, आपली इंद्रिया प्रसन्न राहिली पाहिजे. तर आता दुसरा भक्ती रस. रस, आता याचा अर्थ 2 तऱ्हेने होतो. जर त्याच्या एकदम वर्ड टू वर्ड मिनिंग घेतलं तर रस म्हणजे ज्यूस. म्हणजे जसं आपण संत्र्याचा, मोसंब्याचा ज्यूस जो आहे त्याला रस म्हणतो ना. मोसंब्याचा रस, संत्र्याचा रस असं आपण म्हणतो. तर रस म्हणजे ज्यूस किंवा टेस्ट. पण इकडे जर तुम्ही त्याचा ऍज पर कॉन्टेक्स्ट जर रस या शब्दाचा अर्थ बघितला तर रस म्हणजे भाव किंवा इमोशन. आता इकडे श्रील रूप गोस्वामींनी भक्तीची तुलना एका फळाबरोबर केलेली आहे. आणि फळातला सर्वात महत्वाचा भाग म्हणजे फळाचा रस किंवा फळाची चव हा सर्वात महत्वाचा भाग होतो. आता बघा, प्रत्येक जो नातेसंबंध असतो
हा जो नातेसंबंध असतो तो आपल्याला कुठे ना कुठेतरी एक आनंद देत असतो. आपल्याला त्या नाते संबंधातून खूप एक छान फिलिंग आपण आपण ते जाणतो. हं. तर आता जेव्हा आपल्याला एका रिलेशनशिप मधून आनंद मिळतो तेव्हा ती रिलेशनशिप आपल्याला असं वाटतं की मला ही कंटिन्यू करायची आहे. कारण त्याचा जो रिलेशनशिपचा जो गोल आहे की आनंद तो आपल्याला मिळत असतो. ज्या क्षणी आपल्याला त्या रिलेशनशिप मधून आनंद मिळायचा बंद होतो त्या क्षणी आपल्याला काय करावंसं वाटतं? तो नातेसंबंध तोडावासा वाटतो. त्या रिलेशनशिप मधून बाहेर यावंसं वाटतं. का? कारण आपल्याला आता तो रस किंवा तो आनंद जो आहे तो मिळत नाहीये. हा, तर आता श्रील प्रभुपादांनी इकडे एक्सप्लेन केलेलं आहे भक्ती म्हणजे काय आणि मग त्याच्यानंतर रस म्हणजे काय. तर आता आपण आता कोण वाचतंय? मी वाचू का? मिनल वैद्य. हा, योजना माताजीने हात वर केलाय का? हो माताजी, मी वाचू का बरं, असं? मग योजना माताजी तुम्ही वाचा आणि मग मिनल माताजी. हरे कृष्ण. भक्ती या संस्कृत शब्दाचा अर्थ भक्तिमय सेवा असा आहे. प्रत्येक सेवेत काहीतरी आकर्षक वैशिष्ट्य असते, जे ती सेवा करणाऱ्या सेवकाला सेवा करण्यासाठी पुन्हा पुन्हा प्रेरणा देत राहते. या जगातील आपण प्रत्येक जण सतत कोणतीतरी सेवेत सदोदित मग्न असतो आणि त्या सेवेतून मिळणारा आनंद ती सेवा पुन्हा करण्यासाठी आपल्याला प्रेरित करीत असतो. पत्नी आणि मुलांविषयी स्नेह असल्यामुळे एक कुटुंबवत्सल मनुष्य दिवस रात्र कष्ट करतो. त्याचप्रमाणे दुसरा मनुष्य संपूर्ण मानव समाजाकरिता कष्ट सोसतो. तर एखादा देशभक्त आपला देश व त्यातील बांधवांकरिता कार्यरत असतो. मानवप्रेमी, कुटुंबप्रेमी व देशप्रेमी यांना कार्य करण्यासाठी प्रेरित करणारी शक्ती रस म्हणून ओळखली जाते. या रसाची अथवा स्नेहसंबंधांची चव अतिशय मधुर असते. भौतिक कार्य करणाऱ्या भोगवादी लोकांना जो ऐहिक रस चाखायला मिळतो त्यापेक्षा भक्तिरस पूर्णपणे निराळा असतो. भौतिक कार्य करणारे लोक दिवस रात्र काबाड कष्ट करून एका विशिष्ट रसाची प्राप्ती करतात आणि या रसाला इंद्रिय तृप्ती असे म्हणतात. भौतिक रसाची चव किंवा त्याचा आनंद फार काळ टिकून राहत नाही आणि म्हणून भौतिक कार्य करणाऱ्यांना आनंदाचे स्थान सदैव बदलावे लागते. संपूर्ण आठवडाभर काम करून एखाद्या व्यापाऱ्याला तृप्ती मिळत नाही, म्हणून सुट्टीच्या दिवशी थोडासा बदल हवा या कारणाने तो अशा ठिकाणी जातो जेथे त्याला व्यापाराचा पूर्णपणे विसर पडावा. मात्र सुट्टी संपताच तो आपले पद पुन्हा बदलतो व व्यापारात पुन्हा व्यस्त होतो. भौतिक कार्य म्हणजे काही वेळाकरिता एखादे पद स्वीकारणे व नंतर ते बदलणे. सतत परिवर्तन करण्याच्या या प्रक्रियेला शास्त्रीय भाषेत भोगत्याग असे म्हणतात. भोगत्याग म्हणजे इंद्रिय तृप्ती व वैराग्य यांमध्ये निरंतर परिवर्तन करीत राहणे होय. जीवात्मा सतत इंद्रिय तृप्ती अथवा वैराग्याच्या पदावर राहूच शकत नाही. परिवर्तन सदैव घडत असते व दोहोंपैकी कोणतेही पद आपल्याला सुखी करू शकत नाही, कारण ती आपली नित्य अवस्था नाही. इंद्रिय तृप्ती अधिक काळाकरिता टिकून न राहिल्यामुळे तिला चपल सुख असे म्हणतात. उदाहरणार्थ, दिवस रात्र परिश्रम करणारा साधारण गृहस्थ आपल्या कुटुंबियांना सुखी करण्यात यशस्वी होतो व हे करताना तो एक प्रकारच्या रसाचे आस्वादन करतो. परंतु त्याचा मृत्यू होताच त्याच्या भौतिक सुखाच्या प्रगतीचा त्वरित अंत होतो. म्हणून नास्तिक लोकांविषयी असे म्हटले जाते की त्यांना मृत्यूला परमेश्वराचा प्रतिनिधी म्हणून पाहावे लागते. भक्तिमय सेवेद्वारे एक भक्त परमेश्वराच्या सान्निध्यात येत असतो. तर या उलट नास्तिक मनुष्याला मृत्यूच्या रूपात परमेश्वराच्या अस्तित्वाचे ज्ञान होते. मृत्यू समयी सर्व काही संपलेले असते आणि नवीन परिस्थितीत आयुष्याचा नवा अध्याय आरंभ होत असतो व ही अवस्था कधी श्रेष्ठ श्रेणीची असते तर कधी हीन श्रेणीची असते. राजकारण, समाजकार्य, राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय कार्य इत्यादी सर्व प्रकारच्या कार्यांचे परिणाम मृत्यू समयी निश्चितच नष्ट होत असतात. हरे भक्ती कृष्ण. हरे कृष्ण माताजी, तर सादर आता
सादर प्रणाम. तर इकडे बघा शिला प्रभुपादांनी सांगितलंय की आपण कुठल्या ना कुठल्या तरी सेवेमध्ये रत असतो, कोणाला तरी आपण सेवा देतच असतो. आणि तुम्ही जर बघितलंय आता पाश्चात्य देशात नाही पण इकडे सुद्धा अगदी आपल्याला कोणीही नसेल तरी आपण कुत्री मांजरी पाळतो आणि त्यांची सेवा आपण करतो, त्यांच्यावर प्रेम करतो. तर आणि त्या पाठची जी प्रेरणा आहे ती म्हणजे की आपल्याला त्या सेवेतून आनंद मिळतो. पण आपली नित्यावस्था काय आहे की आपण कोणावर प्रेम केलं पाहिजे? श्रीकृष्णांवर प्रेम केलं पाहिजे. मग श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतात की जो कुटुंबात राहणारा माणूस असतो तो जो पती असतो तो काय करतो? कष्ट करतो, पैसे मिळवतो आणि हे तो का करतो? कारण त्याला त्याच्या बायको मुलांपासून प्रेम मिळतं. मग तो एवढे कष्ट करण्यामागे त्याचा हेतू काय असतं की त्याला एक कुटुंब हवं असतं, त्याला असं कोणीतरी हवं असतं ज्यांच्याकडून त्याला प्रेम मिळू शकतं. आता हेच जो एखादा समाज कार्य करणारा असेल तर तो काय म्हणतो की आता त्याची फॅमिली जी आहे, त्याचं कुटुंब जे आहे ते फक्त आपले आई वडील, पत्नी, मुलं या पुरता सीमित नाहीये, पण तो आपल्या समाजासाठी कार्य करतो. का कार्य करतो? मग रस काय आहे? त्याला त्या समाजातून मान सन्मान मिळतो, त्याचं कौतुक केलं जातं, त्या समाजातून त्याला प्रेम मिळतं. आणि जो राष्ट्रवादी आहे आता त्याचं जे सर्कल आहे ते फक्त कुटुंब समाज इथपर्यंत मर्यादित नाहीये, तो पूर्ण देशासाठी राष्ट्रासाठी कार्य करतो. तर हे जे तो कार्य करतो यात आता त्याला रस कोणता मिळणार आहे की त्याला सर्व देशवासी जे आहेत त्यांच्याकडून खूप प्रेम मिळणार आहे, मान मिळणार आहे. आता साधं आई जी असते जी आपल्या तान्ह्या बाळाची काळजी घेते, आता जेव्हा ती बाळाची काळजी घेते तेव्हा ते बाळ सुद्धा आपल्या आईवर प्रेम करतं. तर जर तुम्ही बघितलं या भौतिक जगामध्ये एक एक्सचेंज चालू आहे, एक तऱ्हेचा रस आपण चोखतोय आणि आपल्याला त्याच्यातून काहीतरी मिळतंय. आणि असं मिळत असल्यामुळे आपण काय करतो? ती जी ऍक्टिव्हिटी आहे ती कंटिन्युअसली करत राहतो. म्हणजे एखादा पती तो काय करतोय? काम करतोय. त्याला असं वाटतं की मी माझ्या कुटुंबाला आणि खूप चांगलं ठेवावं, मी आणि जास्त काम करीन. तर हे जे काय करतोय त्यात त्याला कुठला रस तो अनुभवतोय? प्रेमाचा रस. मग श्रील प्रभुपाद म्हणतात की हा जो भौतिक रस आहे आणि भक्ती रस आहे हे भिन्न भिन्न आहेत. आता समजा जर तुम्ही गुलाबजामुन खाल्लं, ते तुम्ही काही दिवस खाताय, 1, 2, 3, पण चौथ्या 5व्या दिवशी तुमची जी टेस्ट आहे त्या गुलाबजामासाठी ती हळूहळू कमी व्हायला लागते. एका आठवड्यानी तुम्ही असं म्हणाल की आता नको, मला गुलाबजाम अजिबात नकोय. हा, पण भक्ती रस जो आहे तो तसा नाहीये. म्हणजे जो भौतिक रस आहे तो टेम्पररी आहे आणि जो भौतिक रस आहे तो टेम्पररी आहे, पण भक्ती रस जो आहे तो शाश्वत आहे, नित्य आहे. त्याची चव जी आहे ती नेहमीच मधुर आहे. आणि ज्याप्रमाणे संजयनी आपल्याला भगवद्गीतेच्या शेवटीच सांगितलेलं आहे की त्यांनी भगवद्गीता पूर्ण ऐकली. तर तुम्ही सांगू शकाल का की संजयला काय वाटलं? हवं तर तुम्ही भगवद्गीता उघडू शकता. माताजी तो श्लोक आहे ना, यत्र योगेश्वर पार्थ. हा, पण त्याच्या अगोदर
तो अनुभव त्याला परत परत घ्यावासा वाटला. मुहुर्मुहु हा शब्द आहे. हा म्हणजे राजन संस्मृत्य संस्मृत्य संवादम इमम अद्भुतम असं त्यांनी म्हटलंय. केशवार्जुनयो पुण्यम ऋष्यामीच मुहुर्मुहु, म्हणजे की मी या पवित्र संवादाचा वारंवार स्मरण करीत आहे आणि माझा हर्ष पुन्हा पुन्हा मला हर्ष होत आहे. म्हणजे त्याला जो हर्ष होतोय संजयला प्रत्येक संवाद जेव्हा तो ऐकतोय तेव्हा त्याचा हर्ष कमी होत नाहीये, उलटा वाढतोय. म्हणून तो पुन्हा पुन्हा या संवादाचं स्मरण करू शकतोय संजय. पण भक्तिरस जर आपण बघितला तर तो एक्झॅक्टली याच्या ऑपोजिट असतो. समजा जर एक कादंबरी असेल की जी तुम्हाला खूप आवडली, तर तुम्ही ती किती वेळा वाचू शकता सांगा बरं मला? 2 वेळा जास्तीत जास्त. 2, 3, 4. पण नंतर तुम्ही असं म्हणाल की आता पहिल्यांदा जेव्हा मी वाचली आणि मला जो आनंद मिळाला तो मला आत्ता नाही मिळाला. जेव्हा मी चौथ्यांदा वाचली तेव्हा मला तो नाही मिळाला. म्हणजे भौतिक रस जो आहे तो कमी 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 होत राहतो, तो टेम्पररी असतो. आणि भौतिक रस जो आहे तो कसा आहे म्हणजे कुठल्याही भौतिक संबंधामध्ये जेव्हा आपण सेवा करतो त्या सेवेतून आपल्याला जो पहिल्यांदा आनंद मिळतो, तर तीच सेवा करून आपल्याला दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा असं लक्षात येतं की ती सेवा करून सुद्धा तो आनंद आपला टिकत नाहीये. जो पहिल्यांदा आनंद होता तो त्यापेक्षा कमी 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 असा हा आनंद होतो. आणि इकडे भौतिक रस जो आहे, जेव्हा हा भौतिक रस आपण चाकतो तेव्हा केंद्रबिंदू कोण असतं? आपली इंद्रिय केंद्र बंधू असतात. आपलं काहीतरी एक्सपेक्टेशन असतं की मला काहीतरी परत पाहिजे. पण जो भक्ती रस आहे तो तसा नसतो, तो दिव्य असतो. आणि ज्याप्रमाणे संजयनी सांगितलंय, वारंवार ऐकून ऐकून सुद्धा हर्ष जो आहे तो त्याला जाणवतोय आणि तो हर्ष वाढतो, कमी होत नाही. आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा इतके टिकून आहात. भगवद्गीता झाली आहे तुमची लेव्हल 1, लेव्हल 2, आता तुम्ही लेव्हल 3 ला आहात. प्लस तुम्ही श्रीमद भागवतम रोज तुम्ही वाचताय. तर मग इतकं इतकं कसं काय तुमचं टिकून राहिलंय? इतका इंटरेस्ट का टिकून राहिलाय? कारण जे काय तुम्ही वाचताय ते कृष्णाबद्दलच आहे, ते दिव्य आहे. आणि दिव्य जे काय आहे, हा जो भक्ती रस आहे त्यामध्ये तुम्हाला ही वाढ जाणवते. पण भौतिक रसामध्ये सेवा, जेव्हा भौतिक संबंधांमध्ये सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा त्याचा जो रस आहे तो हळूहळू हळू आपल्याला त्याचा जी मधुरता आहे ती कमी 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 जाणवायला लागते. मग भौतिक रस जो आहे तो सुरुवातीला कसा आहे? सुरुवातीला तो अमृतासारखा आहे. आणि त्याचं रूपांतर कसं आहे, म्हणजे त्या अमृताचं नंतर रूपांतर कशामध्ये होतं? आपण म्हणूया ते विषामध्ये होतं. की मग त्यानंतर पहिल्यांदा आपण अमृत चाखतो, नंतर आपल्याला वाटतं की नाही, हे अमृत हे या संबंधामध्ये विषच आहे, अमृत नाहीच आहे काही यात. आणि इकडे जो भक्ती रस असतो सुरुवातीलाही अमृतासारखा असतो आणि त्याचा जो एंड असतो तो सुद्धा अमृतासारखा असतो. तर आता इकडे श्रीला प्रभुपादांनी भोग आणि त्याग एक हे हा शब्द वापरलेला आहे. भौतिक रस जो आहे तो जरासा एक्सप्लेन करण्यासाठी त्यांनी भोग त्याग प्रिन्सिपल आणि चपल सुख हे सांगितलंय. तर आता भोग त्याग म्हणजे काय
की एखादा बिझनेसमॅन आहे, आता हे जास्त करून आपण वेस्टर्न कंट्रीज मध्ये खूप बघतो की लोक मंडे टू फ्रायडे वीकडेजला खूप काम करत असतात. त्यांना असं म्हणा स्वतःसाठी सुद्धा वेळ नसतो, इतकं काम असतं. आणि सॅटर्डे संडे आल्यानंतर ते काय करतात, खूप एन्जॉय करतात, बाहेर जातात विकेंड्सना आणि खूप खूप एन्जॉय करतात. म्हणजे भोग आणि त्याग ते इंद्रियांना काय करतात, मंडे टू फ्रायडे इंद्रियांच्या विषयांना ते त्याग करतात. आणि जसं शुक्रवार संध्याकाळ येते किंवा जसा शनिवार रविवार येतो ते काय करतात, भरपूर एन्जॉय करतात. म्हणजे ते असे ऑसिलेट होत राहतात, एन्जॉयमेंट आणि रिनान्सिएशन किंवा भोग आणि त्याग याच्यामध्ये त्यांचं ते ऑसिलेशन चालू असतं. आणि बरं, त्यातूनही आपल्याला आनंद मिळाला, एन्जॉयमेंट आपण केली, तरी ते सुख कसं असतं, चपल सुख असतं. म्हणजे जोपर्यंत तुमचं शरीर आहे तोपर्यंतच तुम्ही तो आनंद घेऊ शकता. आणि हा जो आनंद आहे याला फ्लिकरिंग हॅपीनेस म्हणतात, क्षणभंगूर आनंद आहे. तर हे अशा तऱ्हेने शिला प्रभुपादांनी फरक सांगितलाय, भौतिक रस आणि भक्ती रस. आता जो आत्मा आहे, आत्म्याला या भोग त्याग तत्वाशी काही देणं घेणं नसतं. आत्म्याला काय हवंय, सेवा हवी आहे. आणि कोणाची सेवा आत्म्याला करायची आहे, श्री कृष्णाची सेवा करायची आहे. तर ही जी श्री कृष्णांची सेवा आत्म्याला करायची आहे ती नित्य करायची आहे. असं ऑसिलेशन नकोय आत्म्याला की एकदा मी आता भरपूर सेवा केली, आता मी 2 दिवस मी काही सेवा करणार नाही, नाही असं नाही. म्हणजे भोग त्याग जे तत्व आहे हे फक्त या भौतिक जगामध्ये आहे. आध्यात्मिक जगामध्ये किंवा आत्म्याला भोग त्याग तत्व हे लागत नाही. आत्म्याला नित्य श्री कृष्णांची सेवा करायची असते. आता मग त्याच्यानंतर श्रील प्रभुपादांनी भक्ती रसातून जो आपल्याला आनंद मिळतो त्याबद्दल त्यांनी दिलेलं आहे की भक्ती रस जो आहे हे आपण आता भक्ती चालू केली, आपण भक्ती रस चाखलेला आहे. पण जे भक्तिलतेचं जे फळ आहे ते अजून परिपक्व झालेलं नाहीये. मग आपण पुढच्या जन्मात सुद्धा हाच भक्ती रस जो आपण चाखला होता तिथपासून आपलं जे आध्यात्मिक जीवन आहे ते चालू होतं. कुठेही या भक्तीचा नाश होत नाही. जरी शरीराचा नाश झाला तरी भक्तीचा नाश होत नाही. आणि भक्तिरस कसा आहे, अमृतासारखा मधुर आहे आणि कंटिन्युअस आहे, कुठेही त्यामध्ये खंड पडत नाही. मग श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतात की भक्तिरस म्हणजे एक थेंब नाहीये, भक्तिरस म्हणजे सागर आहे जो खूप अथांग आहे, खूप खोल आहे. तर आता आपण इकडे वाचूया. मीनल माताजी, हो, भक्तिरस किंवा भगवंतांच्या दिव्य सेवेतून. हा वाचते. हरे कृष्ण. भक्तिरस किंवा भगवंतांच्या, ऐकू येत आहे ना? हो हो, येतंय. भक्तिरस किंवा भगवंतांच्या दिव्य सेवेतून मिळणारा रस मात्र मृत्यू समयी नष्ट होत नाही. तो तसाच अविरत टिकून राहतो व म्हणूनच त्याला अमृत असे म्हणतात. या विधानाची पुष्टी सर्व वैदिक शास्त्रात आढळते. भगवद्गीतेत सांगितले आहे की भक्ताने जर भक्तिरसात अल्पशी देखील प्रगती केलेली असली तरी ती त्याला सर्वात भयंकर संकटातून वाचवू शकते. मनुष्य जन्माची सुसंधी प्राप्त न होणे हेच घोर संकट होय. आपल्याला सामाजिक आणि कौटुंबिक जीवनाविषयीच्या भावनांमधून तसेच
परोपकारवाद, राष्ट्रवाद, समाजवाद इत्यादी मार्गांनी आपले मोठे कुटुंब मानून त्याविषयीच्या भावनांमधून विशिष्ट रस मिळत असतो. पण हा रस आपला पुढील जन्म मानवी देहामध्ये होईल याची मुळी शाश्वती देऊ शकत नाही. आपल्या वर्तमान जीवनातील प्रत्यक्ष कार्यांद्वारे आपण आपला भविष्यातील देह निर्माण करीत असतो. एका जीवाच्या वर्तमान देहातील कृतींचा परिणाम म्हणून त्याला एक विशिष्ट प्रकारचा देह प्रदान करण्यात येतो. परमेश्वराच्या अथवा दैवाच्या अधिकारानुसार जीवात्म्याच्या कार्याची नोंद केली जात असते. भगवद्गीतेनुसार हे दैव म्हणजे सर्व गोष्टींचे मूळ कारण समजले पाहिजे. श्रीमद भागवतात सांगितले आहे की एखाद्याला भविष्यातील देह परमेश्वराच्या निरीक्षणानुसार किंवा दैव नेत्रेण या प्रक्रियेनुसार मिळत असतो. सर्वसाधारणपणे दैव म्हणजे आपल्या आयुष्यात जे अटळ घडणार आहे ते, व या दैवगतीनुसार आपल्याला 84 लक्ष योनींपैकी एक शरीर घ्यावे लागते. हे शरीर आपल्या निवडीप्रमाणे नव्हे तर आपल्या दैवानुसार आपल्याला प्रदान केले जाते. जर आपले वर्तमान शरीर कृष्ण भक्तीच्या कार्यात मग्न असले तर पुढचा जन्म निदान मनुष्य योनीत होणार हे सुनिश्चित. कृष्ण भक्तीमध्ये कार्यरत असलेल्या मनुष्याला भक्ती योगाची सर्व कार्ये करण्यात जरी अपयश आले तरी त्याला समाजाच्या श्रेष्ठ वर्गात जन्म घेण्याची संधी मिळते, जेणेकरून तो कृष्ण भावनेत आपोआप प्रगती करू शकतो. सारांश: कृष्ण भावनेत केलेली सर्व प्रामाणिक कर्मे अमृत किंवा शाश्वत आहेत. भक्तिरसामृत सिंधू या ग्रंथाची हीच विषयवस्तू आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता पुढे श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतात की ही जी भक्ती आहे किंवा हा जो भक्ती रस आहे जो आपण चाखतोय तर तो मोक्षापेक्षा सुद्धा आपल्याला जास्त हवासा वाटतो. तर इकडे आता आपण पुढचं कोण वाचतंय? मी वाचू माताजी? कोणी म्हटलंय? सुषमा माताजी का? हो माताजी. बरं, मग त्याच्यानंतर क्षितिजा माताजी, तुमचा पण आवाज आला ना? हो, बरं. मी वाचेन त्यांच्यानंतर. सुषमा माताजी वाचा. हरे कृष्णा. भक्तिरसामृत सिंधू या ग्रंथाचे अध्ययन करून एखादा गंभीर विद्यार्थी भक्तिरसात नित्य कार्यरत कसे व्हावे हे जाणून घेऊ शकतो. भक्तिरसाचा किंवा कृष्ण भावनेचा अंगीकार करून आपण आपले जीवन त्वरित मंगलमय करू शकतो. अशा मंगलमय जीवनात कोणत्याही प्रकारची चिंता नसते व त्याद्वारे आपण मोक्षालाही लज्जित करणारे दिव्य जीवन प्राप्त करू शकतो. केवळ भक्तिरसच मोक्षाची भावना उत्पन्न करण्यास पुरेसा आहे, कारण हा रस पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांना आकर्षित करू शकतो. साधारणपणे नवीन भक्तांना भगवान श्रीकृष्ण किंवा परमेश्वराला पाहण्याची त्वरित इच्छा होते, परंतु आपल्या वर्तमान जड इंद्रियांनी आपण परमेश्वरास पाहू शकत नाही. भक्ती रसामृत सिंधूत दिलेल्या भक्तीच्या प्रक्रियेचे आपण पालन केले तर आपण हळूहळू भौतिक अवस्थेतून दिव्य स्थितीपर्यंत प्रगती करू शकतो. या स्थितीत भक्त सर्व उपाधींपासून मुक्त होतो. सर्व भक्ती रसाच्या संपर्कात असल्यामुळे मग त्यांची इंद्रिये शुद्ध होतात. जेव्हा शुद्ध इंद्रियांना भगवंताच्या सेवेत उपयोगात आणले जाते तेव्हा आपण भक्तिरस जीवनात भौतिक आवश्यकतांविषयी सांगायचे झाले तर एक सध्याचे मिनिट जरा हे भौतिक जीवनात हे दुसरं स्थित पान आहे होतो, कुठलं तरी. हे आलं नाहीये का? हो, एक पान, 2 पानं नाहीयेत मध्ये. 2 पानं नाहीयेत. बरं, मग आता हो 2 पानं नाहीयेत. बरं, कोण आता पुस्तक कोणाकडे आहे? क्षितिजा माताजी? हो, आहे माझ्याकडे पण आहे. माझ्याकडे.
कोणाकडे माझ्याकडे पण आहे माताजी. आहे? ठीक माझ्याकडे आहे. पण हो. आहे आणि बरं, मग प्रभूजींकडे क्षितिजा पण आहे. माताजी हा तुम्ही वाचता? हो तो वाचते. लास्ट हे लाईन काय आहे? हो जेव्हा हरे शुद्ध कृष्ण. इंद्रियांना तेव्हा आपण भक्तिरस जीवनात स्थित होतो व श्रीकृष्णांच्या आनंदाकरता केलेले कोणतेही कर्म या दिव्य भक्तिमय जीवनात शाश्वत काळापर्यंत आपल्याला सुख देत राहते. जेव्हा आपण अशा प्रकारे भक्ती करण्यात कार्यरत असतो तेव्हा सर्व प्रकारचे रस शाश्वत होऊन जातात. मनुष्याला प्रारंभी आचार्य किंवा आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली विधी नियमांचे प्रशिक्षण दिले जाते आणि हळूहळू त्याची प्रगती होत जाते. तशी त्याच्या ठायी उत्स्फूर्तपणे भक्तिमय सेवा करण्याची इच्छा निर्माण होते. पुढे तो स्वाभाविकपणे उत्सुक होऊन कृष्ण सेवा करू लागतो. या ग्रंथात सांगितल्याप्रमाणे 12 प्रकारचे रस आहेत. 5 प्रमुख रसांमध्ये श्रीकृष्णांशी आपले संबंध पुन्हा स्थापित झाल्यावर आपण शाश्वत काळ पूर्ण ज्ञानासहित आणि पूर्ण आनंदी जीवन जगू शकतो. हरे कृष्ण. आपल्या हरे कृष्ण. तर आता बघा इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की आपल्यामध्ये कृष्ण प्रेम हे सुप्त अवस्थेत असतं. आता हे सुप्त अवस्थेत असतं, ते फक्त जागृत व्हावं लागतं. ज्याप्रमाणे एक लहान मूल त्याच्यामध्ये काय पोटेन्शियल असतं की ते चालू शकतं, फक्त त्याला चालताना जरा त्याच्या आईची त्याच्या बाबांची मदत लागते. आणि एक मुख्य गोष्ट आपल्याला आता इकडे पुढे श्रील प्रभुपादांनी सांगितली आहे की आता जेव्हा मूल लहान असतं तेव्हा त्याचं त्याच्या आईवर प्रेम असतं. ते आपल्या आईचा, ते मूल आपल्या आई, ते बाळ आपल्या आईचा स्पर्श ओळखतं. आईने घेतल्याबरोबर एकदम शांत होतं. आता हेच बाळ थोडं मोठं झाल्यावर मग घरातली इतर माणसं जी आहेत, आजी आजोबा, मग किंवा त्या बाळाचे भाऊ बहीण, अशा जणांना ते ओळखायला लागतं आणि त्यांच्या बरोबर सुद्धा त्याचा स्नेह संबंध स्थापित होतो. मग हे जे बाळ आहे थोडस मोठं झाल्यावर जेव्हा शाळेत जायला लागतं ते मूल, तेव्हा त्याला आपले मित्र, आपला समाज, आपली शाळा, आपला देश या सर्वांवर त्याचा प्रेम जडतं. आता ही जी प्रेम करण्याची त्याची प्रवृत्ती आहे, म्हणजे ती आईपासून सुरुवात झाली, मग इतर घरातले व्यक्ती होते, त्याचं कुटुंब होतं, मग त्याचे मित्र होते, मग त्याच्यानंतर ज्या देशात तो राहतो त्या देशावर त्याचं प्रेम होतं, किंवा आपण म्हणूया की सर्व देशवासी म्हणजे सगळी ह्युमन सोसायटी याच्यावर त्याचं प्रेम जडतं. परंतु त्याची जी प्रेम करण्याची जी प्रवृत्ती आहे ती अपूर्णच राहते. इतक्या जणांवर प्रेम करून सुद्धा ही प्रेम करण्याची प्रवृत्ती आहे, त्यातून त्याला अपूर्णता जाणवते. मग असं कशामुळे होतं? कारण जेव्हा आपल्याला श्री कृष्ण ज्यांच्यापासून जे उगमस्थानी आहे, ज्यांच्यापासून आपला निर्माण झालेला आहे, जर त्याच्यावरच आपण प्रेम केलं नाही तर ही जी प्रेम करण्याची प्रवृत्ती आहे इतरांवर, ही नेहमी डिफेक्टिव्ह राहते आणि आपल्याला सुद्धा त्याच्यातून तृप्तता, पूर्ण आनंद इतका म्हणजे मिळत नाही, तर ही डिफेक्टिव्ह राहते. तर आपल्याला इकडे भक्ती रसामृत सिंधू मध्ये श्रील प्रभुपाद, श्रील रूप गोस्वामी सांगतात आणि प्रभुपादांनी सुद्धा आपल्याला समजावून सांगितलंय की श्रीकृष्णांवर प्रेम कसं करायचं, त्यांच्या बरोबर आपण स्नेह संबंध कसा स्थापन करायचा, हे या भक्ती रसामृत सिंधू मध्ये आपल्याला सांगितलंय. आता पुढचा पॅरेग्राफ क्षितिजा माताजी.
हो, हरे कृष्ण. आपल्या आपल्या आयुष्याचे आयुष्याचे एक मूलभूत तत्व असे आहे की आपल्या आपल्यामध्ये कोणावर तरी प्रेम करण्याची प्रवृत्ती असते. एखाद्या व्यक्तीवर प्रेम केल्याविना आपण जगू शकत नाही. ही प्रवृत्ती सर्व जीवांमध्ये आढळते. अगदी वाघासारख्या प्राण्यांमध्ये देखील सुप्तावस्थेत का होईना, परंतु ही प्रेम करण्याची प्रवृत्ती अवश्य दिसून येते व मनुष्यात तर ही निश्चितच असते. तथापि आपण कोठे आपले प्रेम अर्पण करावे जेणेकरून सर्वजण सुखी होतील, हे मात्र कोणालाही समजलेले नाही. वर्तमान मनुष्य समाज आपल्याला असे शिकवतो की आपण देशावर, कुटुंबावर किंवा स्वतःवर प्रेम करावे. परंतु कोणत्या ठिकाणी प्रेम अर्पण केल्यावर सर्वजण सुखी होऊ शकतील, ही माहिती कोणीही देऊ शकत नाही. ते एक रहस्यच राहते. या ग्रंथात हे रहस्य सोडवलेले आहे. या ग्रंथाप्रमाणे भगवान श्रीकृष्णांची भक्ती केली की हे रहस्य सुटेल. श्रीकृष्णांविषयीचे आपले मूळ प्रेम कसे पुनर्जागृत करावे आणि आनंदमय जीवनाची स्थिती कशी प्राप्त करावी, हे भक्ती रसामृत सिंधू ग्रंथामध्ये शिकवण्यात आले आहे. हरे कृष्ण. हरे आता कृष्ण. राजेंद्र पाटील प्रभूजी, हा पुढच्या 2 पॅरेग्राफ्स. एखादे बालक हा. सर्वप्रथम एखादे बालक सर्वप्रथम आपल्या आई वडिलांवर प्रेम करते, नंतर ते भावा बहिणींवर प्रेम करते आणि त्यांची जशी जशी वाढ होत जाते तसे ते आपल्या परिवार, समाज, देश आणि अगदी अखिल मानव समाजावर सुद्धा प्रेम करू लागते. पण सर्व मनुष्यांवर प्रेम करूनही त्याची प्रेम प्रवृत्ती संतुष्ट होत नाही. सर्वात श्रेष्ठ प्रेम करण्यायोग्य वस्तू कोणती हे ज्ञान नसेपर्यंत त्याची ही प्रवृत्ती अपूर्ण रीतीने संतुष्ट होत असते. आपण जेव्हा भगवान श्रीकृष्णावर आपले प्रेम केंद्रित करतो तेव्हा आपले प्रेम सर्व प्रकारे संतुष्ट होत असते. 5 निरनिराळ्या दिव्य रसांमध्ये श्रीकृष्णांवर प्रेम कसे करावे हीच तुमचा आवाज येत नाहीये. इतरांना येतोय का आवाज? नाही माताजी, नाही आवाज येत. नाही येते. होत जाते. पण ती नाही कुठे एक मिनिट. हरे कृष्णा, अरे, तुमचा आवाज मध्ये नाही आला. इथपासून परत वाचा. आपण जेव्हा भगवान श्रीकृष्णांवर आपले प्रेम केंद्रित करतो हा आपण जेव्हा भगवान श्रीकृष्णांवर आपले प्रेम केंद्रित करतो तेव्हा आपले प्रेम सर्व प्रकारे संतुष्ट होत असते. 5 निरनिराळ्या दिव्य रसांमध्ये श्रीकृष्णांवर प्रेम कसे करावे हीच भक्ती रसामृत सिंधू या ग्रंथाची मुख्य शिकवण आहे. हरे आपली कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण. बघा आता हे जर आपल्याला इकडे श्रील रूप गोस्वामी, आता इकडे श्रील प्रभुपाद काय सांगतात की जोपर्यंत तुम्ही श्रीकृष्णांवर प्रेम करत नाही तोपर्यंत तुम्ही इतर कोणावरही प्रेम करत नाही. आता असं जर मी म्हटलं किंवा आपण म्हटलं तर आपण म्हणू की हे असं कसं शक्य आहे की आपल्याला आपल्या आई वडिलांवर प्रेम असतं, आपल्या भाऊ बहिणींवर प्रेम असतं, आपल्या मुलांवर प्रेम असतं, आपल्या पती पत्नीवर प्रेम असतं. तर आता हे जे मी तुम्हाला एक उदाहरण देते आणि सांगते की समजा जर एक एक माणूस आहे आणि त्याच्या घरच्या लोकांनी त्याला सांगितलं की तू सायकोलॉजिस्ट कडे जा आणि त्या लोकांनी सायकोलॉजिस्टला सांगितलं की हा जो मुलगा आहे ना याला समजा जर मी 10 रुपये दिले, हा कधीही थँक्यू म्हणत नाही. 1000 रुपये दिले तरी पण धन्यवाद म्हणत नाही. 1,00,000 रुपये दिले तरी पण धन्यवाद म्हणत नाही. आता या मुलाला सायकोलॉजिस्ट कडे पाठवलंय आणि सायकोलॉजिस्टचं कार्य काय आहे की या मुलाला गाईड करायचं आणि त्याला शिकवायचं की तू थँक्यू म्हटलं पाहिजेस. मग आता तो सायकोलॉजिस्ट काय सांगेल की तुला 10 रुपयाचं गिफ्ट दिल्यावर तू थँक्यू म्हण, की तुला 1000 रुपयाचं गिफ्ट दिल्यावर थँक्यू म्हण, की तुला 1,00,000 रुपयाचं गिफ्ट दिल्यावर थँक्यू म्हण. तुम्हाला काय वाटतंय? पहिल्यांदा काय शिकवेल तो सायकोलॉजिस्ट?
काय वाटतंय तुम्हाला? 10 रुपये दिल्यावरती त्याने थँक्यू म्हटलं पाहिजे. बरं, इतरांना? बरं, चालेल. तर कुठल्याही आता हा बोला. कुठल्याही प्रलोभनाशिवाय त्यांनी थँक्यू म्हटलं पाहिजे. बरं बरं. तर इकडे तो सायकोलॉजिस्ट आहे, तो असं शिकवेल की आता तुला 1,00,000 रुपये मिळाल्यावर तू थँक्यू म्हण. म्हणजे जेव्हा तुझ्यासाठी मोठं काही केलं जातं तेव्हा तू थँक्यू म्हटलंच पाहिजे. आता जेव्हा तो असा विचार करेल की जेव्हा जे काय मला मोठं मिळालंय त्यासाठी मी थँक्यू म्हटलंच पाहिजे. आणि असं जेव्हा तो विचार करेल तेव्हा पहिल्यांदा 1,00,000साठी थँक्यू म्हणेल. मग त्याच्यानंतर त्याला कोणीतरी 10,000 रुपये दिले, त्याच्या मनामध्ये येईल अरे याच्यासाठी सुद्धा मला थँक्यू म्हटलं पाहिजे. आणि हळूहळू करून मग तो 10 रुपयासाठी थँक्यू म्हणेल. हा, तर इकडे आपण आपल्याला प्रश्न काय विचारायचा आहे की आता मी माझं श्री कृष्णांवर प्रेम नाहीये. श्री कृष्णानी माझ्यासाठी किंवा मला केवढं मोठं गिफ्ट दिलेलं आहे. त्यांनी मला मनुष्य जीवन दिलेलं आहे. हा, आणि जर मी त्यांना थँक्यू म्हणत नाही तर मग ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यासाठी मी थँक्यू म्हणू शकीन का? उदाहरणार्थ की आपण श्रीकृष्णांवर जर प्रेम केलं नाही तर जे छोटी छोटी माणसं आपल्या अवतीभवती आहेत त्यांच्यावर आपण प्रेम करू शकू का? श्रीकृष्णाने आपल्याला केवढं दिलेलं आहे. तुम्ही असा नुसता विचार करा की श्रीकृष्णानी माझ्यासाठी केवढं केलेलं आहे. माझ्यासाठी इतकं या जगातला कुठलाच मनुष्य करू शकणार नाही. पण एवढं श्रीकृष्णाने माझ्यासाठी केलंय तरी देखील मी श्रीकृष्णांवर प्रेम करत नाही. मग ही छोटी छोटी जी माणसं आहेत आजूबाजूची त्यांनी तर माझ्यासाठी एवढं काहीच केलं नाहीये. त्यांच्यावर मी कसं काय त्यांच्या प्रती कृतज्ञ राहीन किंवा त्यांच्या प्रती मी माझं प्रेम दाखवीन. आलं तुमच्या लक्षात? तर जर आपल्याला दुसऱ्यांवर प्रेम करायचंय तर पहिल्यांदा श्रील प्रभुपाद सांगतात स्टार्ट लव्हिंग कृष्णा. Start loving Krishna first and then you can actually love people around you or you can love everything. लक्षात आलं ना तुम्हाला इकडे श्रील प्रभुपाद काय सांगतायत ते? हो. बरं, आता राजेंद्र पाटील प्रभूजी पुढचा पॅरेग्राफ वाचा. आपली प्रेमवृत्ती आपली प्रेम प्रवृत्ती वायू किंवा प्रकाशाच्या स्पंदनासारखी विस्तारित होत जाते, पण ती कुठे समाप्त होते हे मात्र आपल्याला माहित नाही. भक्ती रसामृत सिंधू हा ग्रंथ आपल्याला ही कला शिकवतो की कसे आपण श्रीकृष्णांवर प्रेम करण्याच्या सोप्या पद्धतीने समस्त जीवांवर निर्दोष प्रेम करू शकतो. योग्य मार्ग माहीत नसल्यामुळे अगदी संयुक्त राष्ट्र संघाच्या स्थापनेसारखे महान प्रयत्न करूनही आपण मानव समाजात सुख शांती प्रस्थापित करण्यात अपयशी ठरलो आहोत. हा मार्ग अतिशय सोपा आहे. एखाद्याने शांत डोक्याने त्याचा अंगीकार केला पाहिजे, एवढेच पुरे आहे. पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांच्यावर प्रेम करण्याची साधी व सोपी पद्धत भक्ती रसामृत सिंधू या ग्रंथानुसार सर्वजण शिकू शकतात. जर आपण भगवान श्रीकृष्णांवर प्रेम करण्यास शिकलो तर मग इतर सर्व जीवांवर विनाविलंब व एकाच वेळी प्रेम करणे सहज शक्य आहे. ही क्रिया झाडाच्या मुळाशी पाणी घातल्यासारखीच आहे अथवा उदराला अन्न पुरवण्यासारखी आहे. झाडाच्या मुळाशी पाणी घालणे किंवा उदराला अन्न पुरवणे या अत्यंत व्यावहारिक व सर्वसाधारण शास्त्रसंमत क्रिया आहेत. आपण सर्वांना याचा अनुभव आहे. प्रत्येक जण जाणतो की ज्यावेळी आपण काहीतरी खातो अथवा ज्यावेळी आपण आपल्या पोटाला अन्नाचा पुरवठा होतो त्यावेळी निर्माण होणारी शक्ती संपूर्ण शरीरभर विस्तारित होते. त्याचप्रमाणे ज्यावेळी आपण मुळांना पाणी घालतो त्यावेळी निर्माण झालेली शक्ती
त्वरित अतिविशाल वृक्षाच्या सर्व शाखांना मिळते. वृक्षाच्या प्रत्येक भागाला पाणी घालणे शक्य नाही, तसेच शरीराच्या प्रत्येक अंगाला वेगळा अन्न पुरवठा करणे शक्य नाही. एकच कळ दाबून लगेच सर्वत्र सर्व वस्तू कशा काय प्रकाशमान होऊ शकतील. आवाज येत नाहीये. प्रभूजी, तुमचा आवाज येत नाहीये. इतरांना येतोय का आवाज? हरे कृष्णा. हा, एकच कळ दाबून. माझं इंटरनेट हे होतंय का? बरं, ते एकच कळ दाबून लगेच सर्वत्र व सर्व वस्तू कशा काय प्रकाशमान होऊ शकतील हे आपण या ग्रंथाद्वारे जाणू शकतो. ज्याला ही कला अवगत नाही त्याला आपल्या जीवनातील मूळ उद्देशच माहित नाही असे समजावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, आता सुषमा माताजी तुम्ही वाचत होता ना? हो आहे. माताजी, मी वाचत होते. हा, मग आता तुम्ही हा पॅरेग्राफ वाचा. भौतिक आवश्यकतांविषयी. हरे कृष्णा. भौतिक आवश्यकतांविषयी सांगावयाचे तर सध्याच्या मनुष्य समाजाने सुखविलासी जीवन जगण्याच्या बाबतीत बरीच प्रगती केली आहे, परंतु तरीही तो सुखी नाही, कारण त्याने महत्वाचा मुद्दा अद्यापी जाणलेला नाही. केवळ भौतिक सुख साधनांचा उपयोग करून आपण सुखी होऊ शकत नाही. याचे उत्तम उदाहरण म्हणजे अमेरिका, जगातील सर्वात श्रीमंत देश. या देशात भौतिक सुखाची सर्व साधने असूनही तेथे एक अशा प्रकारचा समाज निर्माण होत आहे ज्याचे नागरिक पूर्णपणे गोंधळून गेलेले व वैफल्यग्रस्त आहेत. मी अशा गोंधळून गेलेल्या लोकांसमोर एक नम्र निवेदन करू इच्छितो की त्यांनी भक्ती रसामृत सिंधू या ग्रंथात मार्गदर्शन केल्याप्रमाणे भक्तिमय सेवेची कला अवगत करावी, आणि मला खात्री आहे की यामुळे त्यांच्या हृदयातील भौतिक अस्तित्वाचा धगधगता अग्नी त्वरित शांत होईल. भौतिक जीवनात प्रगती करूनही आपली प्रेम करण्याची सुप्त प्रवृत्ती अपूर्णच आहे, हे आपल्या असंतोषाचे मूळ कारण आहे. भक्ती रसामृत सिंधू हा ग्रंथ कोणत्याही साधारण लोकांना भगवान श्रीकृष्णावर प्रेम नाही, कसे करावे, कोणत्याही भौतिक जीवन हा पद्धतीची निंदा सॉरी, करत नाही. हा क्षम्यता, भक्ती रसामृत सिंधू हा ग्रंथ कोणत्याही भौतिक जीवन पद्धतीची निंदा करत नाही, तर धार्मिक लोक, तत्वज्ञानी व साधारण लोकांना भगवान श्रीकृष्णांवर प्रेम कसे करावे हे शिकवण्याचा तो प्रयत्न करतो. एखाद्याने भौतिक त्रासाविना जीवन अवश्य जगावे, परंतु त्याच वेळी श्रीकृष्णांवर प्रेम करण्याची कला सुद्धा शिकावी. आज आपण प्रेम कसे करावे या बाबतीत इतक्या नवनवीन पद्धती निर्माण करीत आहोत, परंतु वास्तविक मूळ मुद्दा आपल्या लक्षात आलेला नाही, तो म्हणजे भगवान श्रीकृष्ण. आपण झाडाचे मूळ सोडून इतर सर्व भागांना पाणी घालत आहोत. आपण आपले शरीर सुस्थितीत ठेवण्याचे सर्व प्रयत्न करीत आहोत, परंतु उदरास मात्र अन्न देत नाही. श्रीकृष्णांना विसरणे म्हणजे आत्मसाक्षात्कार करण्यासही विसरणे. हा आत्मसाक्षात्कार व भगवान श्रीकृष्णांचा साक्षात्कार एकाच वेळी होत असतो. उदाहरणार्थ, पहाटे उठल्यावर स्वतःला पाहणे म्हणजे सूर्यप्रकाशालाही पाहणे होय, परंतु सूर्यप्रकाश पाहिल्याविना आपण स्वतःला पाहू शकत नाही. त्याचप्रमाणे जोपर्यंत एखाद्याला श्रीकृष्ण साक्षात्कार होत नाही, तोपर्यंत आत्मसाक्षात्काराचा प्रश्नच उद्भवत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बरं, आता शेवटचा पॅरेग्राफ कोण वाचतंय? वाचू माताजी. हा, संजना माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. भक्ती रसामृत सिंधू हा ग्रंथ आम्ही विशेष करून कृष्ण भावनामृत संघातील सदस्यांकरिता प्रस्तुत केला आहे. पाश्चात्य देशांमध्ये कृष्ण भावनामृत संघाचे कार्य करण्यास सहाय्य करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांचा व शिष्यांचा मी अत्यंत आभारी आहे. विशेष करून माझा प्रिय शिष्य श्रीमान जयानंद ब्रह्मचारी यांनी दिलेल्या
देणगीबद्दल मी त्यांचे आभार मानू इच्छितो. इस्कॉन ट्रस्टचे निर्देशक यांचाही मी आभार मानू इच्छितो, कारण त्यांनी या ग्रंथाच्या प्रकाशनाकरिता विशेष प्रयत्न केले आहेत. हरे कृष्ण. तर धन्यवाद माता. आपलं हे झालंय. मी जरा फक्त स्लाइड्स आपण पटकन बघूया. त्या परत एकदा आपण मी सांगितलेलं आहे सर्व, पण जरा एकदा आपण एक रिकॅप घेऊया. काल आपण इथपर्यंत थांबलो होतो. हा मंत्र बघितला होता. मग इकडे त्यांनी भौतिक रस आणि भक्ती रस याबद्दल ची कंपॅरिझन आहे. भक्ती रस अमृत सिंधू याचा त्यांनी अर्थ सांगितलाय. भक्ती म्हणजे त्यांनी सांगितलंय प्रेम, आणि प्रेम म्हणजे काय? सेवा. मग ती सेवा कशी केली पाहिजे? जो प्रेमाचा ऑब्जेक्ट आहे किंवा ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्याला आपण खूप आनंदी आणि प्रसन्न बघितलं पाहिजे, अशा तऱ्हेने आपली सेवा झाली पाहिजे. मग आपल्याला जर कृष्णाची सेवा करायची असेल तर आपल्याला जाणलं पाहिजे की काय केल्याने कृष्ण प्रसन्न राहतील, काय केल्याने श्रीकृष्ण आनंदी राहतील. आणि हे आपल्याला आपले गुरु सांगतात किंवा शास्त्रातून आपल्याला समजतं की सेवा आपण कशी केली पाहिजे. आणि मग सेवा हा बरं. करून हा? काय नाही ना, तू मला वाटतं अपूर्ण कोणीतरी सांगितलं नाहीये ना बोलतंय. हा. मी आणि ही सेवा जेव्हा आपण करतो त्या सेवेतून आपल्याला प्रेम मिळतं. पण आता आपल्याला हे जे प्रेम आहे ते आपण भौतिक प्रेम जे आहे त्याच्यामध्ये आपण ते कुठेतरी बघतोय, किंवा जो भौतिक रस आहे त्यामधलं जे प्रेम आहे ते म्हणजे ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं ते वेगवेगळ्या स्तरावर आहे. एक परिवार असतो किंवा एक समाज असतो, एक राष्ट्र असतं ज्यांच्यावर आपण प्रेम करतो. परंतु हे भौतिक स्तरावरचं जे प्रेम असतं त्यात ते टेम्पररी असतं. त्यातून आपल्याला नाही शाश्वत आनंद मिळतो, आणि ही जी जो आनंद मिळतो तो सुद्धा प्रत्येक सेवा केल्यानंतर कमी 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 होत राहतो. मग इकडे रस याचा अर्थ त्यांनी सांगितलाय ज्यूस किंवा फ्लेवर, किंवा याचा मी तुम्हाला जो अर्थ सांगितलाय या कॉन्टेक्स्ट अनुसार त्याचा रस याचा अर्थ भाव आहे किंवा इमोशन. मग त्यांनी सांगितलंय की तो भक्तिरस कसा असू शकतो? सांसारिक असू शकतो, पण जेव्हा आपण श्रीकृष्णावर भक्ती करतो आपण दिव्य रस चाखू शकतो, जो दर खेपेला आपल्याला नवीन वाटतो आणि जो नित्य आहे, जो परमनंट आहे. आपल्याला एक समजतं की प्रेम जेव्हा आपण कृष्णावर करतो तेव्हाच इतरांवर सुद्धा आपण प्रेम करू शकतो. आणि मग श्रीकृष्णाने उदाहरण दिलंय की झाडाच्या मुळांना आपण जेव्हा पाणी घालतो तेव्हा त्या पूर्ण झाडाला पाणी मिळतं, वेगवेगळ्या फांदीना, फुलांना किंवा फळांना आपल्याला पाणी घालावं लागत नाही. तर हे उदाहरण त्यांनी सांगितलं. मग अमृताचा त्यांनी अर्थ सांगितलाय जे नित्य आहे, किंवा आपण म्हणूया जे मधुर आहे त्याला आपण अमृत म्हणतो. आणि सिंधू म्हणजे हा जो भक्ती रस आहे हा काय एक थेंब नाहीये, हा सागर आहे, जो आनंदाचा सागर आहे आणि जो अथांग आहे. इकडे त्यांनी परत याचं हे सांगितलंय, बरं हे प्रेमाबद्दल त्यांनी सांगितलंय. बरं हे वाचू का मी परत?
खरं म्हटलं तर हे आपण सगळं केलेलं आहे. मग प्रेमाचं त्यांनी सांगितलंय कसं एक लहान मूल असतं ते आपल्या आई वडिलांवर प्रेम करतं, मग परिवार, समाज, समुदाय, देश, राष्ट्र, मानवता. पण यात सर्वात आपल्याला अपूर्णता जाणवते. का? कारण जो आपला प्रेम करण्याचा ऑब्जेक्ट असतो तो डिस्प्लेस झाला असतो. म्हणजे हे सगळं आपल्याला फक्त कृष्णावर प्रेम केलं की आपण या सगळ्यांवर प्रेम करू शकतो. आणि जर आपण कृष्णावर प्रेम केलं नाही तर हे जे आपण इतरांवर प्रेम करतो याच्यामध्ये काही ना काहीतरी कमतरता राहते. आता उद्या आपण इंट्रोडक्शन बघूया, प्रस्तावना. आतापर्यंत जे काय सांगितलं त्यात तुम्हाला काही डिफिकल्टीज आहेत, काही विचारायचं आहे का तुम्हाला?